नेहमी, ऑलवेज, ऑलवेज. कधीच नाही, नेवर, नेवर. सतत, ऑफन, ऑफन. क्वचित, सेल्डम, सेल्डम. अगदी क्वचित, हार्डली एवर, हार्डली एवर. कधी कधी, ओकेजनली, ओकेजनली. जोमदारपणे, वायगरसली, वायगरसली. व्यवस्थितपणे, सिस्टमॅटिकली, सिस्टमॅटिकली. आधीच, ऑलरेडी, ऑलरेडी. आनंदाने, मेरिली, मेरिली. वेगाने, रॅपिडली, रॅपिडली. चुकून, रॉंगली, रॉंगली. योग्य रीतीने, राईटली, राईटली. उच्च पातळीवरून, हायली, हायली. शांतपणे, कूलली और सायलेंटली, कूलली और सायलेंटली. आस्थेने किंवा कळकळीने, अर्नेसली, अर्नेसली. शक्यतो, क्वचित, पॉसिबली, पॉसिबली. कदाचित, प्रोबॅबली, प्रोबॅबली. निश्चितपणे, डेफिनाइटली, डेफिनाइटली. जवळजवळ किंवा बहुतेक, ऑलमोस्ट, ऑलमोस्ट. सामान्यतः, जनरली, जनरली. थोडक्यात, ब्रीफली, ब्रीफली. व्यक्तिशः किंवा खाजगी स्वरूपात, पर्सनली, पर्सनली. शेवटी किंवा अंतिमतः, फायनली, फायनली. सुदैवाने, लकीली, लकीली. साधारणपणे, नॉर्मली, नॉर्मली. असामान्यपणे, रिमार्केबली, रिमार्केबली. खिन्नपणे, सॅडली, सॅडली. संशयास्पदपणे, सुपरफिशियली, सुपरफिशियली. आश्चर्यपणे, सरप्रायझिंगली, सरप्रायझिंगली. खरेपणाने, ट्रूथफुली, ट्रूथफुली. गांभीर्याने, सिरियसली, सिरियसली. व्यवहारिक, प्रॅक्टिकली, प्रॅक्टिकली. वास्तववादीपणे, रियालिस्टिकली, रियालिस्टिकली. वैयक्तिकपणे, इंडिव्हिज्युअली, इंडिव्हिज्युअली. शिस्तीने, स्ट्रिक्टली, स्ट्रिक्टली. कायदेशीरपणे, लीगली, लीगली. मोठ्याने, लाऊडली, लाऊडली. त्यानंतर, आफ्टरवर्ड्स, आफ्टरवर्ड्स. अलीकडे, रिसेंटली, रिसेंटली. कृपया किंवा दयाळूपणे, काइंडली, काइंडली. उद्धटपणे, रूडली, रूडली. धाडसीपणे, ब्रेवली, ब्रेवली. नाजूक रीतीने, टेंडरली, टेंडरली. काळजीपूर्वक, कॉशियसली, कॉशियसली. प्रामाणिकपणे, सिन्सिअरली, सिन्सिअरली. दुर्मिळपणे, रेअरली, रेअरली. लगेच किंवा ताबडतोब, इन्स्टंटली, इन्स्टंटली. सुंदरपणे, ब्युटिफुली, ब्युटिफुली. खूप म्हणजेच एक्स्ट्रीमली, एक्स्ट्रीमली. निर्लज्जपणे, इम्प्युडेंटली, इम्प्युडेंटली. त्यानंतर उत्साहीपणे, एनर्जेटिकली,
energetically. I hope you like this video. If you like this video, please subscribe our channel and press the bell icon to get the update of our latest video. Thanks for watching.